मला जवळपास 14 महिन्यापासून खोकला होता आणि त्यातल्या त्यात शुगर सुद्धा होते. मग मी कन्नडच्या परिसरात थोडी ट्रीटमेंट घेतली, परंतु रिझल्ट काही आला नाही. नंतर धुळ्याला डॉक्टर दिलीप पाटील MD आहेत आणि जवाहर फाउंडेशनला लेक्चरर सुद्धा आहेत. मग त्यांची ट्रीटमेंट घेतली, परंतु त्यांनी ऍडमिट केल्यानंतर खोकला काही कमी होईना, शुगर त्यांनी कंट्रोल केला. आणि नंतर मी घरी आल्यानंतर सहज मला सोनवणे सर भेटले आणि सर म्हणे असं आहे, धन्वंतरी आहे, आयुर्वेदिक आहे, बघा रिझल्ट येईल. मी म्हटलं सर बघूयात. मी टाळलं त्यांना, 1-2 वेळा टाळलं, बळजबरी येऊन बसायचे, पुन्हा टाळलं. पण एकदा विचार केला, म्हटलं चला बघून घेऊन तर बघूयात. आणि घेतल्यानंतर मला 12-14 दिवसात खोकला गेला. मला जरा मिरेकल वाटलं, अरे काहीतरी याच्यात जादू आहे. आणि नंतर जो शुगरसाठी मी जे मेडिसिन घ्यायचो त्या मेडिसिन म्हणजे एकदम एनर्जेटिक वाटायचं. पण हळूहळू शुगर सुद्धा मी नंतर चेक केला तर कव्हर होत चालला होता. जवळपास 2-3 महिन्यानंतर मी पुन्हा चेक केला तर माझा शुगर लेवल तर एकदम बेस्ट कॉमन मध्ये आला, 120-125 जवळपास. आणि जो खोकला होता, जो डॉक्टरांनी बरा करू शकले नाही, आणि शुगर पेशंटला जी मेडिसिन असते, गोड मेडिसिन असते, ती दिली जात नाही, मग ते टॅबलेट द्यायचे, त्याच्यानंतर काही कव्हर व्हायचं नाही. परंतु धन्वंतरीने मला डिटॉक्सिफाय, इमुरिज आणि मधुनील नावाचं चूर्ण, या तिन्ही पद्धतीनं, या तिन्ही मेडिसिननं चांगला रिझल्ट आला. आणि आज रोजी 3 ते 4 महिने झाले असतील तर मेडिसिन मला शुगरची नाही. असं म्हणतात की शुगर हा आजार आहे, पण ते आपली बदलती जीवनशैली वगैरे जर म्हटलं तर त्या पद्धतीने आहे. खरं म्हणजे तो आजार वगैरे नाही. जबरदस्त रिझल्ट या धन्वंतरीने मला शुगर आणि खोकल्याच्या बाबतीत दिला. धन्यवाद धन्वंतरी. जवळपास 3 ते 3.5 महिने ते वापरलं. आणि आजही मधुनील, आजही रेग्युलर मधुनील घेतो, मेडिसिन वगैरे काहीच नाही. इम्युनिटी डिटॉक्स बंद नाही, ते पण केलं मी. फक्त मधुनील रोज, फक्त मधुनील सुपर रिझल्ट आहे. धन्यवाद सर. थँक्यू.